फिफ्थ स्कॉलरशिप आणि नवोदय एंट्रन्स एक्झामसाठी महत्त्वाच्या असलेल्या मॅथ्सच्या काही टॉपिक्सचे व्हिडिओज आपण मॅथ्स स्कोरर चॅनलवर पब्लिश करत आहोत. त्यामध्येच आज आपण एक्झाम्पल्स बेस्ड ऑन डेसिमल फ्रॅक्शन्स पाहणार आहोत. फर्स्ट एक्झाम्पल बघा, ऍडिशनचं एक्झाम्पल आहे. दोन डेसिमल फ्रॅक्शन्स तुम्हाला दिलेले आहेत. हे ऍडिशन करण्यासाठी लिहून घेताना महत्वाचं काय करायचं बघा, हा पहिला डेसिमल फ्रॅक्शन मी लिहिल्यानंतर दुसरा लिहिताना हा जो डेसिमल पॉइंट आहे तो बरोबर याच्या खालीच आला पाहिजे हे लक्षात घ्यायचंय. आणि मग आपल्याला लिहायचंय 12.12 आणि या 3 खाली काहीच नाहीये, म्हणजे तिथे काय आहे समजायचंय, 0 आहे असं समजायचंय. आणि नंतर आपल्याला यांना ऍड करायचंय. बघा ऍडिशन किती होणार आहे, 3+0 3 1+2 3 0+1 1 हा डेसिमल पॉइंट आहे तसाच लिहायचा. 3+2 5 1+1 2 बघा विच अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. 25.133 सेकंड अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. सेकंड एक्झाम्पल बघूया आपण. आपल्याला ही 3 नंबर्स दिलेत ज्यांची ऍडिशन करायची आहे. लिहिताना बघा किती आपल्याला व्यवस्थित लिहायचंय. हा पहिला नंबर लिहिला 0.7, दुसरा आहे 0.77. हा 0 इथेच लिहायचा, त्याच्या पुढे आपल्याला असं लिहायचंय 0.77. थर्ड आहे 0.777. लक्षात घ्या हे 3 नंबरचे डेसिमल पॉइंट हे एका खाली एक आले पाहिजेत, तरच आपली ऍडिशन करेक्ट येणार आहे. आणि आता आपल्याला ऍडिशन करताना इथे 0 आहे असं लक्षात घ्यायचं, इथे पण काही नाहीये, तिथे काय आहे, 0 आहे. आता आपण ऍड करूया. इथे आले 7 7+7 14, हा 1 कॅरी करायचंय. 7+7+7 21 21+1 22 झाले. इथे 2 कॅरी केले आणि हा डेसिमल पॉइंट बरोबर त्याच्या खाली दिलेला आहे. आणि 2+0+0+0 2 होणार आहे, म्हणजे 2.247. विच अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. थर्ड अल्टरनेटिव्ह 2.247 एक्झॅक्ट अल्टरनेटिव्ह बघायचंय आपल्याला. नेक्स्ट एक्झाम्पल सबट्रॅक्शनचं एक्झाम्पल आहे. बघा 2 नंबर्स दिलेत. मी पहिला नंबर लिहून घेते 20.20. नेक्स्ट नंबर दिलेला आहे आपल्याला सबट्रॅक्ट करण्यासाठी 2. म्हणजे हा पॉइंट आहे, त्याच्या खाली जर पॉइंट यायचा असेल तर 2 आपल्याला इथे लिहावं लागेल. 2.0 2 0 अशा प्रकारे आपल्याला नंबर लिहून घ्यायचे आणि आता सबट्रॅक्ट करायचे. बघा इथे काही नाहीये म्हणजे 0 आहे. सबट्रॅक्शन करायचे, 0 - 0 0 झाला. आपल्याला इथे 0 - 2 करायचे आहेत, करता येणार आहेत का? इकडून एक बोरो करायचा, इथे 10 होतात, जो बोरो केलेला आहे तो आपण इथे देऊन टाकतो. सेम प्रोसिजर करायची आहे. आणि 10 - 2 केले, 8 झाले. आता इथे 2 - 1 करायचे, 1 झालेले आहेत. आणि हा डेसिमल पॉइंट आहे तसाच लिहायचा आहे. इथे बघा 20 - 2 20 - 2 किती झाले, 18. म्हणजे सबट्रॅक्शन आलेलं आहे 18 डेसिमल. बघा 18.180 विच अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. याच्यामध्ये 18.18 हा 0 लिहिला नाहीये. सगळ्यात राईट साईडला जर 0 असेल तर तो लिहिण्याची गरज नसते, त्यामुळे सेकंड अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. नेक्स्ट एक्झाम्पल 31.0 मधून आपल्याला सबट्रॅक्ट करायचे. काय सबट्रॅक्ट करायचंय बघा, 22.148 हा नंबर आपल्याला सबट्रॅक्ट करायचा. इथे आपल्याला काहीच नाहीये, म्हणजे 0 आहेत असं समजूया आणि आपण सबट्रॅक्शनला सुरुवात करूया. बघा सबट्रॅक्शन करताना काय करायचंय, तुम्हाला बोरो करायचे, कारण या 0 मधून इकडे काहीच जाणार नाहीये. लक्षात येते? आपण एक गोष्ट करू शकतो सगळ्यात सोपी, हा जो 31 आहे तिकडून आपल्याला इकडे बोरो करायला लागणार आहे हे लक्षात घ्या. इथे 0 आहे, एक बोरो केला किती होता, 10, तो बोरो केलेला इथे देऊन टाकायचा.
बरोबर आहे. त्याचप्रमाणे आता इथे सुद्धा बोरो केल्याशिवाय होणार नाहीये, म्हणजे इथे पण बोरो केल्यावर 10 होणार आहे. जो आपण बोरो केलेला आहे तो इथे देऊन टाकला. इथे आपल्याला इकडचा बोरो करायचे म्हणजे इथे 10 होणार आहे. जो आपण इकडून बोरो केलेला आहे तो इथे देऊन टाकायचे. अशा प्रकारे अगोदर सगळं लिहून घ्यायचंय आणि नंतर आपण सॉल्व करायला घ्यायचंय. बघा 10 - 8 केले 2 आले. इथे 10 - या दोघांची ऍडिशन मायनस करायची आहे. 10 - 5 किती होणार आहेत 5. 10 - 2 या दोघांची ऍडिशन सबट्रॅक्ट करायची. 10 - 2 केले किती होतात 8. इथे डेसिमल पॉइंट, इथे 1 आहे, त्याच्यातून हे सबट्रॅक्ट होणार आहेत का? परत आपल्याला इकडून बोरो करावे लागणार आहेत. इथून बोरो केले की इथे 11 होणार आहेत, पण जो बोरो केलेला आहे तो आपण इथे देऊन टाकायचा. बघा 11 - या दोघांची ऍडिशन मायनस करायची. 11 - 3 केले किती आले 8. आणि आता इथे 3 आहे, 3 - 3 केले 0 झाले. म्हणजे आपलं सबट्रॅक्शन येणार आहे 8.852. कुठे आहे बघा एक्झॅक्ट आन्सर 8.852 असं आपलं सबट्रॅक्शन येणार आहे. सेकंड अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. नेक्स्ट क्वेश्चन, इन विच ऑफ द डेसिमल फ्रॅक्शन द प्लेस व्हॅल्यू ऑफ 3 इज स्मॉलेस्ट. प्लेस व्हॅल्यू ऑफ 3 स्मॉलेस्ट कोणत्या फ्रॅक्शन मध्ये बघायचे. इथे हा 3 फर्स्ट पोझिशनवर आहे, इथे 3rd पोझिशनवर, इथे 4th पोझिशनवर आणि इथे 2nd पोझिशनवर. या डेसिमल पॉइंट नंतर जसजसं आपण राईट साईडला जाऊ तस तस आपण स्मॉलेस्ट प्लेस व्हॅल्यू कडे जातो. मग सगळ्यात जास्त लांब असलेला नंबर, राईट साईडला असलेला नंबर कोणता आहे? इथे बघा 3 हा 4th पोझिशनवर आहे, म्हणजे त्याची प्लेस व्हॅल्यू असते 3/1 - 4 4th पोझिशनवर असेल तर एकावर किती झिरोज द्यावे लागतात 4 झिरोज. म्हणजे याच्यामध्ये 3/10,000 अशी त्याची प्लेस व्हॅल्यू आहे, विच इज द स्मॉलेस्ट. लक्षात येते? त्यामुळे लक्षात घ्यायचंय जेवढं आपण या डेसिमल पासून राईट साईडला जाऊ तेवढं आपल्याला प्लेस व्हॅल्यू कमी कमी होत जाते. क्वेश्चन नंबर 6, विच इज द करेक्ट फॉर्म ऑफ 10.100. आता हा जो नंबर आहे 10.100 हा नंबर मला लिहायचा असेल तर मी काय करणार आहे, हा डेसिमल पॉइंट मला काढायचे. तर डेसिमल पॉइंट मी काढला त्यावेळी डेसिमल नंतर किती प्लेस आहे 3, त्यामुळे 1 वर किती झिरोज मला द्यायचे 3 झिरोज द्यायचे. लक्षात येते? डेसिमल पॉइंट काढताना मी या 1 वर 3 झिरोज देणार आहे. पण तुमच्या लक्षात येईल हे जे शेवटचे 2 झिरो आहेत न्यूमरेटर मधले, ते 2 झिरो आपण या डिनॉमिनेटर मधल्या 2 झिरो बरोबर कॅन्सल करू शकतो. म्हणजेच आपण न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटरला 100 ने डिव्हाइड करतो, 2 झिरोज कॅन्सल करतो. म्हणजेच न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटरला काय करतो 100 ने डिव्हाइड करतो. आणि मग आपला नंबर राहिलेला आहे 101/10. कुठे आहे बघा हा अल्टरनेटिव्ह? फर्स्ट अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. नेक्स्ट एक्झाम्पल, विच ऑफ द फॉलोइंग इज द ग्रेटेस्ट डेसिमल फ्रॅक्शन. ग्रेटेस्ट मोठ्यात मोठा नंबर शोधायचा आहे. लक्षात घ्या, आता मोठ्यात मोठा नंबर शोधताना काय करायचं बघा, हे जे डिजिट्स आहेत जे आपण राईट हँड साईड कडे चाललेलो आहोत त्या राईट हँड साईड कडे जाताना या फर्स्ट पोझिशनवरचा डिजिट सगळ्यात मोठा असेल तर तो सर्वात मोठा फ्रॅक्शन आहे. इथे 7 आहे, इथे 8 आहे, इथे 8 आहे, इथे 0 आहे. म्हणजे 7 आणि 0 असलेले 2 अल्टरनेटिव्ह एलिमिनेट झाले. कारण आपल्याला ग्रेटेस्ट डेसिमल फ्रॅक्शन शोधायचंय तर डेसिमल नंतर फर्स्ट प्लेस वरचा डिजिट बघायचंय. इथे 7 आहे आणि इथे 0 आहे,
त्याच्यापेक्षा मोठे डिजिट या नंबरमध्ये आहेत 8, त्यामुळे फर्स्ट अँड लास्ट कॅन्सल झाले. आता या दोघांमध्ये आता फर्स्ट पोझिशन सेम आहे, मग सेकंड पोझिशन बघायची. सेकंड पोझिशन मध्ये इथे 2 आहेत आणि इथे 1 आहे, मग कुठे मोठा नंबर आहे सेकंड पोझिशनवर या नंबरमध्ये? म्हणजे 0.82 इज द ग्रेटेस्ट डेसिमल फ्रॅक्शन. लक्षात घ्या, हा जरी दिसायला मोठा नंबर असला 0.819, तरी तो नंबर जो आहे 0.82 सेकंड पोझिशनवर 2 आहे, याची थर्ड पोझिशन 0 असते. लक्षात घ्या, म्हणजे डेसिमल नंतर 820 असा नंबर आहे आणि इथे 819 असा नंबर आहे. म्हणजे विच इज द ग्रेटेस्ट, सेकंड अल्टरनेटिव्ह इज द ग्रेटेस्ट फ्रॅक्शन. नेक्स्ट क्वेश्चन, ऍडिशन करायची आपल्याला 10+. हा जो 10 आहे तो म्हणजे होल नंबर आहे, याचा अर्थ 10.000 आपण काही लिहू शकतो. नंतर आहे 1/100. 1/100 म्हणजे डेसिमल मध्ये कसं लिहावं लागेल? 0.01. जेव्हा आपल्याला डिनॉमिनेटर मध्ये 1 वर 2 0s असतात तेव्हा डेसिमल नंतर 2 प्लेस असले पाहिजेत. लक्षात येते? नंतरच आहे 1/1000. कसं लिहावं लागेल? 0.1000 आहेत म्हणजे 1, 2, 3 थर्ड प्लेस वर आपल्याला 1 लिहायचंय. लक्षात येते? आणि इथे काही नाहीये म्हणजे आपण 0 घेऊ शकतो. या सगळ्यांची ऍडिशन करायची आपल्याला. ऍडिशन बघा कशी होणार आहे. इथे आला 1, इथे 1, इथे 0 0 ची ऍडिशन 0, डेसिमल पॉइंटच्या खाली डेसिमल पॉइंट आणि 10+0+0 म्हणजे 10 येणार आहे. विच अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह? बघा, 10.011 असा अल्टरनेटिव्ह हवाय आपल्याला. थर्ड अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, 8/10 कसं लिहावं लागेल? 8/10 0.8 बरोबर आहे. 10 असेल डिनॉमिनेटर मध्ये तर डेसिमल नंतर 1च आपण घेतो, फर्स्ट प्लेस वर 8 लिहितो. आता 15/100 म्हणजे 0.15 असं लिहावं लागेल, बरोबर. 15/100 आहे. 45/1000 इथे 1 वर 3 0s आहेत, म्हणजे इथे वरती 3 प्लेस असायला पाहिजे. तो आपण 0 मनाचा घ्यायचा आहे या बाजूला, म्हणजे हा नंबर 0.045 असा लिहायचा आहे, कारण डिनॉमिनेटर मध्ये किती आहे? 1000 आहे. आता या सर्वांची आपल्याला ऍडिशन करायची आहे. डेसिमलच्या खाली डेसिमल आलं पाहिजे, तरच आपली ऍडिशन बरोबर येणार आहे. इथे बघा, काहीच नाही आहे, तिथे 0 असतात. आपण लिहिले तरी चालतील, नाही लिहिले तरी चालणार आहे. आपल्याला 0+0+5 5 झाले, 5+4 9 झाले, 8+1 9 आणि इथे आपल्याला सगळीकडे 0 आहे, म्हणजे 0 येणार आहे. लक्षात येते? 0.995 असा अल्टरनेटिव्ह, फोर्थ अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया आपल्याला. 30.5 मल्टिप्लाइड बाय 1.8 असं करायचंय. जेव्हा मल्टिप्लिकेशन करायचं असतं काय करायचं? बघा, हा जो डेसिमल पॉइंट आहे ना तो आपण लक्षात घ्यायचा नाही सुरुवातीला. डायरेक्ट मल्टिप्लिकेशन घेऊन करून घ्या आणि नंतर डेसिमल पॉइंट देऊया. आता जर डेसिमल पॉइंट लक्षात नाही घेतलं तर हा नंबर आपल्याला 305 लिहावा लागेल. डेसिमल पॉइंट नाही घेतला मी, मल्टिप्लाइड बाय मला 18 ने मल्टिप्लाय करायचे. हा जो डेसिमल पॉइंट आहे तो मी लक्षात घेतला नाहीये, म्हणजे 18 झाले. आता बघा, 18 मल्टिप्लाइड बाय या पूर्ण नंबरने मी मल्टिप्लाय करते. 18 मल्टिप्लाइड बाय 5 90, 18 5 90 इथे 9 आले, कॅरी केले आपण. 18 मल्टिप्लाइड बाय 0 0 पण हे 9 आपल्याला कॅरी केलेले लिहायचे. 18 3 54 असं आपल्याला मल्टिप्लिकेशन आलेलं आहे. आता या मल्टिप्लिकेशन मध्ये आपल्याला डेसिमल पॉइंट द्यायचा आहे. आपला पहिला नंबर होता तिथे एका स्थराने डेसिमल होता, आफ्टर 1 प्लेस. इथे पण आफ्टर 1 प्लेस. या दोघांमधले 1+1 2 प्लेसेस झाले. मग आपण या आन्सर मध्ये
मागच्या बाजूने आपल्याला टू प्लेस नंतर डेसिमल पॉइंट द्यायचे, म्हणजे आपलं मल्टिप्लिकेशन येणार आहे 54.90, विच अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. बघा 54.9 हा जो झिरो आहे तो लिहिला नाही तरी चालतो, त्यामुळे अल्टरनेटिव्ह येणार आहे 54.9, दॅट इज सेकंड अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. नेक्स्ट क्वेश्चन, 1.75 अवर्स, मी लिहून घेते बघा, 1.75 अवर्स इज इक्वल टू डॅश मिनिट्स. 1.75 अवर तुम्हाला माहिती आहे हा 1 पूर्ण आहे आणि 0.75 म्हणजे 3/4 आपण बघितलेलं आहे. 0.75 याचा अर्थ 3/4 म्हणजेच किती, 3/4. 3/4 याचा अर्थ किती होतो, 3/4. आपला जर संपूर्ण एक तास आहे तो आपण 4 पार्ट्स मध्ये डिवाइड केला, 1 आवर इज इक्वल टू 60 मिनिट्स, तो आपण जर 4 पार्ट्स मध्ये डिवाइड केला तर ईच पार्ट इज इक्वल टू किती होणार आहे, 1 आवर आहे 60 मिनिट आहे, 4 पार्ट्स मध्ये डिवाइड केला तर ईच पार्ट इज इक्वल टू 60 / 4, दॅट इज 15 मिनिट्स, म्हणजे 1/4. याचाच अर्थ 3/4 इज इक्वल टू किती होणार आहे, 3/4 इज इक्वल टू 15 × 3, विच इज इक्वल टू 45. आपल्याकडे हा 1 कम्प्लीट आहे, 1 आवर अँड 3/4. 1 आवर म्हणजे 60 मिनिट्स आणि पुढचे 3/4 म्हणजे 45 मिनिट्स. दोघांची ऍडिशन करायची, किती झाले बघा, 105, लक्षात येते, 105 मिनिट्स. अशा प्रकारे विच अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह, 4th अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, 15,750 ग्रॅम इज इक्वल टू डॅश किलोग्रॅम. तुम्हाला माहिती आहे 1 किलोग्रॅम इज इक्वल टू हाऊ मेनी ग्रॅम्स, 1,000 ग्रॅम्स. बघा 1 किलोग्रॅम इज इक्वल टू 1,000 ग्रॅम्स. आपल्याला ग्रॅम मध्ये दिलेले आहेत 15,750 ग्रॅम्स. याच किलोग्रॅम मध्ये कन्वर्जन करायचे, आपण हा जो नंबर दिलेला आहे ग्रॅम मध्ये त्याला कितीने डिव्हाइड करावं लागतं किलोग्रॅम मध्ये कन्वर्जन करण्यासाठी, 1,000 ने डिव्हाइड करायचंय. आणि 1,000 ने डिव्हाइड करायचं म्हणजेच या 1 वर किती झिरोज आहेत, 3 झिरोज, म्हणजेच आपण आफ्टर 3 प्लेस डेसिमल पॉइंट द्यायचंय, म्हणजेच आन्सर येणार आहे 15.750. इथे डेसिमल पॉइंट दिलेला आहे. हा जो शेवटचा झिरो आहे तो लिहिला नाही तरी चालतो, म्हणजे आपला आन्सर येणार आहे 15.75. बघा फर्स्ट अल्टरनेटिव्ह इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डेसिमल फ्रॅक्शनशी संबंधित असलेले वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल्स बघितले, लक्षात येते. तर हे सर्व एक्झाम्पल्स तुम्हाला आवडले असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.